हे पहा, ह्या खारीला सोनेरी कलर आलेला आहे. आता आपण ही काढून घेऊ. मी तुम्हाला असे अर्धी करून दाखवत आहे. किती क्रिस्पी झालेले आहे तुम्ही पाहू शकता. अगदी चांगली झालेली आहे. हो का, किती चांगले झालेले आहे अगदी. चला मैत्रिणींनो, आज आपण बिकरीसारखी खारी बनवून घेणार आहोत. त्यासाठी लागणारे 1 वाटी मैदा घेतलेला आहे मी. आता हा आपण ओतून घेऊ. मीठ चवीनुसार. एक पळी तेल ओतून घेऊ. आधी आपण हे सगळे मिसळून घेऊ हाताच्या साहाय्याने. प्रथम असे सगळे मिश्रण ह्याच्यात मिसळून घ्यायचे आहे. असा इतका मोठा होईपर्यंत. लहान लेकरापासून ते मोठ्यापर्यंत ह्या खाऱ्या ज्या आवडतात खायला चहा संग, तर घरची घरीच करून पहा. आता आपण याच्यात पाणी थोडे थोडे ओतून तिंबून घेऊ. आपल्याला खारीचे पीठ घट्टच तिंबायचे आहे. आता मी हे एकाच वाटीच्या केलेल्या आहेत. तुम्हाला जर जास्त करायचं असेल तर 2 वाट्या घेतल्या आहेत तरीही चालते. हे पहा, आता आपला घट्ट तिबून गोळा रेडी झालेला आहे. आता आपण ह्याला 10 ते 20 मिनटं असेच ह्याला जरा मुरत ठेवू, म्हणजे हे पीठ आपले अगदी चांगले होते खारीसाठी. आता ह्याला बाजूला ठेवून घेऊ. आपण आता दोन पळ्या तेल टाकून घेऊ. हे मिश्रण करायचे आहे. आणि 2 चमचे मैदा. अजून 1 चमचा घेऊ. ह्याला थोडे फेटून घेऊ. तुम्हाला तेलाच्या जागी तुम्हाला तूप टाकायचं असेल तर जमते ह्याच्यामध्ये, पण मी तेलामधलेच मिश्रण करायला लागलेलं आहे. हे पाहू शकता तुम्ही, असं झालेलं आहे. आता हे पण आपलं करून रेडी झालेलं आहे. प्रथम असा आता आपण ह्याचा असा गोळा करून घेऊ. चला, आता आपण हे मैद्याच्या पिठामध्ये असे बुडून घेऊ.
ह्याला आपण चांगली पातळ मोठी लाटून घेऊ. हे पहा, मी अशा प्रकारचे लाटून घेतलेला आहे गोळा आणि इतका पातळ असा लाटून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता असा एवढा पातळ झालेला आहे, लाटून घेतलेले आहे. इतका पातळ आहे. या प्रकारचं तुम्ही पण लाटून घ्या. पळपुटावर बसत नसेल तर तुम्ही किचनच्या वट्ट्यावर देखील हे मोठे गोळा लाटून घेऊ शकता. आता आपण तेलाचे आणि मैद्याचे जे मिश्रण केलेले आहे ते आपण ह्याच्यावरती अशा हाताच्या साहाय्याने लावून घेऊ. पूर्ण पोळीला लावून घ्यायचं आहे. आणि वरून मैदा टाकायचा आहे. आणि हा पुढचा भाग असा ओढून घ्यायचा आहे. परत आपण हे लावून घेऊ मिश्रण. हा काढला पाठ याच्यावर ठेवून देऊ. या अशा हाताच्या साह्याने असे ओढून घेऊ आपण. ह्याच्यावर पण आपण हे मिश्रण केलेलं लावून घेऊ. परत मैदा टाकून घेऊ. परत इकडून ह्याची घडी करून घेऊ. परत हे अजून एकदा आपण असे लावून घेऊ मिश्रण. मैदा टाकून घेऊ. हा पार्ट ह्याच्यावर ठेवून देऊ. याचं आपण एक मिश्रण अजून लावून घेऊ ह्याच्यावर. परत आपण अजून ह्याच्यावर मैदा टाकून घेऊ. परत मैद्यामध्ये अजून आपण हे बुडवून घेऊ. आता हे आपण अजून लाटून घेऊ. आपल्याला ही प्रोसेस 3दा करायची आहे. आता ही प्रोसेस आपली दुसऱ्यांदा चालू आहे. आता मी तितकीच मोठी दुसऱ्यांदा पण करून घेतलेली आहे. आता आपण अजून एकदा ह्याला मिश्रण लावून घ्यायचे. ही प्रोसेस 3दा करायची आहे. मी तुम्हाला 2दा दाखवत आहे. आता तिसरी काय दाखवत नाही आहे, 2दा दाखवत आहे तुम्हाला कशी करायची ते. मैदा थोडा थोडा असा टाकून घेऊ आपण चौकून. परत अर्धा भाग करून घेऊ. अजून वरून मिश्रण लावून घेऊ आपण. परत मैदा टाकून घेऊ आपण. आता आपण इकडला पण भाग ह्या भागावर टाकून घेऊ.
आणि हे असे थोडे थोडे आपण इकडे ओढून घेऊ. परत हे पण थोडं थोडं ओढून घेऊ. अजून एकदा आपण हे असे मिश्रण लावून घेऊ. मैदा टाकून घेऊ. हा भाग निम्मा करून घेऊ. त्याच्यावर हे मिश्रण लावून घेऊ. अजून मैदा टाकून घेऊ. परत हा उरलेला भाग ह्या भागावर टाकून घेऊ. आता मी तिसरी पण लाटून घेणार आहे. आता 2 प्रोसेस तुम्हाला दावलेले आहेत, तिसरी काय दावत नाही. आता आपण हे 3दा करून घेतलेलं आहे मी, ते पण 3दा करून घ्या. आता ह्याला अलगद असे लाटून घेऊ आपण. आता आपण हे अशा प्रकारचे असं चौकोन इतका रुंदीचा लाटून घेतलेला आहे. आता एवढे जाड त्याला ठेवलेला आहे आपण, हे पाहू शकता तुम्ही. आता ह्याच्या आपण खारीसाठी ह्याला कापून घेऊ. ह्या खाऱ्या लांब लांब आहेत. तुम्हाला जर आकूड कापायचा असेल तर तुम्ही आकोडी बारीकही करू शकता. ही बघू शकता तुम्ही अशा प्रकारची ह्याची जाडीपणा ठेवलेला आहे. तुम्हाला छोट्या करायच्या असल्या तर छोट्या पण ह्याच्या 2 भाग करता येतात. हे लांब केलेले आहेत. अशाच प्रकारच्या तुम्ही पण करून सगळ्या कापून घ्या. खारी खायला अगदी चांगली लागते, सगळ्यांच्या आवडीची आहे. आता आपण तेल तापायला ठेवलेलं आहे. आता आपलं तेल तापलेलं आहे. आपल्याला तेल मध्यम टाईपचं तापवून घ्यायचं आहे तेल. आता आपण ह्याच्यामध्ये खारी सोडून घेऊ. लय पण तेल गरम होऊ द्यायचं नाही आहे, धिम ह्याच्यावरच ह्याला तळून घ्यायचं आहे. हे पाहू शकता तुम्ही, ह्याचे लेयर्स चांगले पडलेले आहेत. हे बघू शकता तुम्ही, हे पहा. हे आपण पलटी करून घेतलेले आहे इकडून. हे पहा किती छान लेयर्स पडायला लागलेले आहेत. कमी गॅसवरच तळून घ्यायचं आहे, नाहीतर त्याच्यामध्ये तेल ती राहू शकते.
खूप सुंदर रेस पडलेले आहेत. कमी गॅस असल्यानंतर त्याचे आतले जे लेयर्स आहेत ते चांगले तळून निघतात. आपली खारी खुसखुशीत होते. एक दोनदा अशी पलटी करून घ्यायची आहे खालीवरी. याला सोनेरी कलर येईपर्यंत आपण चांगलं दमाने तळायचं आहे. तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर फुगून आपल्याला लेयर्स पडलेले आहेत खारीला. हे पहा, ह्या खारीला सोनेरी कलर आलेला आहे. आता आपण ही काढून घेऊ. आता तुम्ही अशाच प्रकारच्या सगळ्या खाऱ्या काढून घ्या. ही खारी तुम्हाला कशी वाटली ते मला लाईक करून सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मी तुम्हाला अशी अर्धी करून दाखवत आहे. किती क्रिस्पी झालेली आहे तुम्ही पाहू शकता. अगदी चांगली झालेली आहे. हो का, किती चांगली झालेली आहे. अगदी सुंदर आणि खुसखुशीत झालेली आहे. हे पहा, मी दुसरी पण फोडून दाखवलेले आहे. हे आतनं पण चांगली ही झालेली आहे.